Audio Jungle. Audio Jungle. की या काव्यातले महागुरु त्याला भीष्माचार्य म्हणतो आम्ही, असे आमचे बोल्ड कवी महबा चव्हाण गेले 25 वर्ष या वादळकारांच्या आणि नक्षत्रांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहेत आणि या चळवळीला बळ दिले आहे. असे आदरणीय बोल्ड कवी महबा चव्हाण जोरदार टाळ्याच्या गजरात आणि त्यांची कविता ऐकणे म्हणजे एक प्रकारे स्फूर्तीच आहे. मी विनंती करतो आपण सर आम्हाला पावसामध्ये भिजून टाकावं कवितेच्या. मित्र, नक्षत्रांचं देणं काव्यमंच, या काव्यमंचचा मी आभारी आहे आणि ऋणी देखील आहे. खरं म्हणजे या भागात 25 वर्षापूर्वी काहीच नव्हतं, तेव्हा नक्षत्रांचं देणं होतं बरोबर, आणि त्याच्यामध्ये आम्ही कविता सादर करत होतो. राजेंद्रजी सोनवणे हे माझे मित्र आहेत आणि आमचा याराणा कैक वर्षांचा जुना पुराणा आहे. तर जुनी असं म्हणतात की जुनी शराब आणि जुना याराणा हा जास्त प्रिय आहे. खरं म्हणजे सोनवणे सरांचं प्रेम क्लिनिक नावाचं हॉस्पिटल भोसरीमध्ये आहे आणि मी त्यांचा नियमित पेशंट आहे. मी त्या ठिकाणी नेहमी जात असतो, त्यामुळे जरा थोडं बरं वाटतंय आणि बरं वाटतंय त्यामुळे मी आपल्याला कविता सादर करतो. मित्र, मी पाऊस आणि कविता या एकत्रच करून टाकतो. चालते. फक्त पोरींचा पाऊस त्या दुष्काळी भागात गेलो, असा वैताग आला. शेती भाती हे ते वगैरे नाही, शेती भाती चांगले, पण दरवेळेस पीक जाते, दरवेळेस ऊन पडते, सगळा दुष्काळ. मी तेव्हा एक दोनच पोळी म्हटल्या, फक्त पोरींचा पाऊस येतो माझ्यासाठी खास. फक्त पोरींचा पाऊस येतो माझ्यासाठी खास, कसा इतर कवींना होतो दुष्काळाचा वास, कसा इतर कवींना होतो दुष्काळाचा वास. मित्र हो, मन उदास होईल जेव्हा, मन उदास होईल जेव्हा, मन उदास दाखले जेव्हा, मज मेघ भेटले निळ्या नभातील तेव्हा. नववर्षा झाली, नववर्षा झाली आणि तांबडे फुटले, नववर्षा झाली आणि तांबडे फुटले, मन प्राजक्ता सम पुन्हा नव्याने हसले, मन प्राजक्ता सम पुन्हा नव्याने हसले. मित्र, मगाशी सांगले मी क्लिनिकमध्ये जाऊन येतो. आजही कोमात आहे, आजही कोमात आहे, मी तिच्या प्रेमात आहे. आजही कोमात, अजून काही बाजूला राहत नाही. तर एक प्रेम कविता होतं ती पूर्वी म्हणजे 82 साली ती पत्र वगैरे बघितलं होतो आणि त्या पात्रातले कविता अशी होती. पुस्तकात तेव्हा काही म्हणजे सभांच्या समोर वाचायची नाही, तर पुस्तकात प्रेमपत्र घालायचो आणि नंतर कविता वाचायचो. पुस्तकात घालून हळूच पाहतो, पुस्तकात घालून हळूच पाहतो, प्रेमपत्र मी तुझे जपून वाचतो. पुस्तकात घालून हळूच पाहतो, प्रेमपत्र मी तुझे जपून वाचतो. वाचतो मनातल्या मनात मी तुला, वाचतो मनातल्या मनात मी तुला, सारखा मला तुझाच छंद लागला, शब्द शब्द अंतरी भरून वागतो, प्रेमपत्र मी तुझे जपून वाचतो. अक्षरांस मी खुशीत ओठ लावतो, अक्षरांस मी खुशीत ओठ लावतो, चेहरा तुझा मधून का थरारतो, काळजावरी जसा गुलाल सांडतो, चेहरा तुझा मधून का थरारतो, काळजावरी जसा गुलाल सांडतो, कागदावरी जसा गुलाल सांडतो, प्रेमपत्र मी तुझे जपून वाचतो. भेट व्हायची कधी विचारतेस तू,
क्या बात आहे. भेट व्हायची कधी विचारतेस तू, रोज चांदण्यात वाट पाहतेस तू. वा. भेट व्हायची कधी विचारतेस तू, रोज चांदण्यात वाट पाहतेस तू. चांदणे बघून मी नशेत झिंगतो, प्रेमपत्र मी तुझे जपून वाचतो. आजकाल होती मला भास तुझे माझे, चांदण्यात ऐकतो मी श्वास तुझे माझे. क्या बात आहे. आजकाल होती मला भास तुझे माझे, चांदण्यात ऐकतो मी चांदण्यात ऐकतो मी श्वास तुझे माझे. कधी कधी रानवारा शहारून येतो, मला तुझ्या गावाकडे घेऊन या जातो. ध्यास लागले ग बाई, ध्यास लागला ग बाई, ध्यास तुझे माझे. ध्यास घेतले तो आई, त्याने तुझे माझे. चांदण्यात ऐकतो मी श्वास तुझे माझे. बकुळीच्या झाडाखाली, आता आठवण खूपच आली बरं का. बकुळीच्या झाडाखाली कवितेची वही. बकुळीच्या झाडाखाली कवितेची वही, कवितेच्या वहीमध्ये आहे तुझी सही. क्या बात आहे. बकुळीच्या झाडाखाली कवितेची वही, कवितेच्या वहीमध्ये आहे तुझी सही. सही खाली गीत आहे खास तुझे माझे. चांदण्यात ऐकतो मी श्वास तुझे माझे. चांदण्यात ऐकतो मी श्वास तुझे माझे. मित्र, यानंतर सरांनी फार चांगली चॉईस मला सांगितली की बघा मित्र, त्याच्या अगोदर एक कविता सांगतो. आरशात उतरला सूर्य, कुंती आरसा बघत असते आणि त्या आरशामध्ये सूर्य खाली उतरतो. आरशात उतरला सूर्य, मी त्याला पाहून हसले. आरशात उतरला सूर्य, मी त्याला पाहून हसले. किरणांचे झाले विळखे, मजसप विषारी डसले. सुंदर. ओठांना भिडले ओठ, मी मला अनावर झाले. स्पर्शाचे वादळ माझ्या धमन्यांतून आले. देहावर उघड्या माझ्या मी वस्त्र ठेवले नाही. तो मला लपेटत होता, मी शब्द बोलले नाही. दचकले रान भवतीचे, सळसळला पिंपळ एक. दचकले रान भवतीचे, सळसळला पिंपळ एक. माझ्यावर नवते जाता, झाला सुरू अभिषेक. मी सहज यौवना होते, तो अखंड पौरुष होता. मी सहज यौवना होते, तो अखंड पौरुष होता. जन्माला येण्याआधी तो मला भेटला होता. जन्माला येण्याआधी तो मला भेटला होता. आणि बघा आता एक गजल सांगतो. तुझ्या रूपावर जीव जडावा, तुझ्या व्यथेवर जीव जडावा. नागपूरला एक मुलगी होती, मला ती नेहमी सांगायची माझं असेल माझं तसे, ती व्यथा सांगायची. ते मला आता आठवलं. तुझ्या व्यथेवर जीव जडावा, 1980 साली. तुझ्या व्यथेवर जीव जडावा, असेच काही तुझ्यात होते. धरावयाचे तुझे किनारे उगीच माझ्या मनात होते. तुझ्या व्यथेवर जीव जडावा, असेच काही तुझ्यात होते. धरावयाचे तुझे किनारे उगीच माझ्या मनात होते. जरी घेतला शांत विसावा, मी माझ्या तिमिरातच तेव्हा. जरी घेतला शांत विसावा, मी माझ्या तिमिरातच तेव्हा. तुझ्या घराचे दार मोकळे, गडे कोवळ्या उन्हात होते. अवखळ माझे अर्थ, अवखळ माझे अर्थ कधीही शब्दांच्या बागेत न शिरले. अवखळ माझे अर्थ कधीही शब्दांच्या बागेत न शिरले. कुठलेसे काटेरी कुंपण तुझ्या लागवी स्मितात होते. मरणाचे फुटतात तांबडे, मरणाचे फुटतात तांबडे, सोडून मी जन्मास निघालो. मरणाचे फुटतात तांबडे, सोडून मी जन्मास निघालो. श्वासांच्या वेशीवर तेव्हा तुझे निमंत्रण वयात होते. सरल्यावर आयुष्य, सरल्यावर आयुष्य उराशी उरली माझी एक आठवण.
2-4 कवितांचे कागद जळमटलेल्या घरात होते. 2-4 कवितांचे कागद जळमटलेल्या घरात होत. आणि या सत्रातली एक शेवटची गझल आपल्याला सांगतो. तुझ्या रूपाचा गुलाब ताजा, तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे. तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे. अजूनही मी दवाप्रमाणे गळे तुझ्या पाकळ्यात आहे. तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे. अजूनही मी दवाप्रमाणे गळे तुझ्या पाकळ्यात आहे. उगीच तू टाकलीस माझ्या अंगावरती फुले जुईची. उगीच तू टाकलीस माझ्या अंगावरती फुले जुईची. क्षणभर झाला भास मलाही अजून मी चांदण्यात आहे. कधीच नाही मला भेटली रूप गर्विता वसंत सेना. कधीच नाही मला भेटली रूप गर्विता वसंत सेना. तरी कुणाची हिरवी सळसळ आयुष्याच्या वनात आहे. जरी जगाया कारण नव्हते तरी अकारण जगलो नाही. जरी जगाया कारण नव्हते तरी अकारण जगलो नाही. तुझ्या कोवळ्या लावण्याची मिठीत माझ्या प्रभात आहे. तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे. अजूनही मी दवाप्रमाणे गळे तुझ्या पाकळ्यात आहे. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला. अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा. बाग हा आजच आहे खरा आजचे गाणे गा पाखरा. आणि बघा मित्रांनो, छोटा असो की मोठा आवाज वाढवा. सर्वांसाठी छोटा असो की मोठा आवाज वाढवा पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका दर्यात पोहणारा माणूस वाचवा. बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.